नमस्कार. आज खूप खुशी दिसता की आम्ही सिनियर सिटीजन्स कार्ड हे डिस्ट्रीब्यूट करतात आणि आमका डिपार्टमेंटा थ्रू अंडर सोशल वेलफेअर डिपार्टमेंट आमच्या ऑनरेबल सोशल वेलफेअर मिनिस्टर आहात त्यांच्यानी आमच्या कॉन्स्टिट्युएंट सिनियर सिटीजन्स आहात त्यांचे सिनियर सिटीजन कार्ड आमका बेगिनात बेगीन करून दिल्याबद्दल अख्ख्या मांद्र्याच्या वतीने त्यांचे धन्यवाद म्हणटा. आयज मेरेन आम्ही 450 कार्ड आम्ही डिस्ट्रीब्यूट केल्यात. आयच्या दिसाक आम्ही 72 कार्ड्स डिस्ट्रीब्यूट करतात आणि सध्या पेंडिंग आमच्याकडे 103 आहात. ते बेगिनात नेक्स्ट मंथ मेरेन ते जातले. खूप खुशी दिसता की आमचे ज्येष्ठ नागरिक आहात त्यांना आम्ही सेवा दिवपाक आम्ही आमचे सरकार बरे कार्य करता. तेका लागून आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑनरेबल सोशल वेलफेअर मिनिस्टर त्यांचे खूप खूप धन्यवाद म्हणटा. आणि जाता तितलो प्रयत्न आम्ही करतले वेगळ्या वेगळ्या पद्धतीन ज्येष्ठ नागरिकांक मदत करपाची. तुम्ही जाणा आसतले लास्ट टाइम आम्ही ज्येष्ठ नागरिक मेळावाय घेतलो आणि कहो आमकां रिस्पॉन्स मेळ्ळा. त्यांचे आशीर्वाद हे इम्पॉर्टंट असतात. म्हणजे आम्ही कसले कार्य करतले जाल्यार ज्येष्ठांचे आशीर्वाद इम्पॉर्टंट. त्याप्रमाणे त्यांचे आशीर्वाद सदांच माझ्या वांगडा आसतले आणि बरे कार्य करपाक मांद्र्या मतदारसंघाचे बरे कार्य करपाक आम्ही फुडें सरतले.